अल्युमिनियमचे डिस्कशन पाहूया आपण. एक्सट्रॅक्शन ऑफ अल्युमिनियम. चालू एक्सट्रॅक्शन ऑफ अल्युमिनियम, अल्युमिनियमचे डिस्कशन. अल्युमिनियमचा सिम्बल आहे AL, कलर आहे सिल्वर व्हाइट, ऍटॉमिक नंबर इज 13, इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन इज 2.8.3. That means in the first orbit you have 2 electrons, in the second orbit you have 8 electrons, that is you means aluminium and in the last orbit, the third orbit, it has 3 electrons and its valency is 3. Valency kitna hai? 3 hai. Aluminium being reactive metal does not occur in the nature in free state. Free state mein to occur hota ka nahi. Aluminium is third highly abundant element in the earth crust after oxygen and silicon. Aluminium is extracted from its ore bauxite. Bauxite means Al2O3.NH2O. .NH2O. It is the ore bauxite. Bauxite to kya hai? Molecular formula hai to. Third, kya dile tani? It is third highly abundant element in the earth. Oxygen sagat just aplya uthyor available hai. After that you have silicon and thereafter then that is the aluminium. Aluminium is third abundant element is present in the earth on the earth. Bauxite contains 30% to 70% of Al2O3 and remaining part is gangue. It is made up of sand, silica, iron oxide. There are two steps in the extraction of aluminium. These steps are the that you can do steps are that you can jam up an aluminium extraction. Yes, but I'm going to sorry. अल्युमिनियम ची संज्ञा AL सर्वांना माहित आहे. ए कॅपिटल असतो आणि एल कसा आहे तर एल स्मॉल लेटर्स मध्ये आहे. लक्षात घ्या फर्स्ट जे आहे एबीसीडी मध्ये जे फर्स्ट अल्फाबेट आहे दॅट इज कॅपिटल अँड सेकंड अल्फाबेट इज ऑलवेज स्मॉल. रंग आहे रुपेरी पांढरा. अल्युमिनियमचा अणुअंक आहे 13. इलेक्ट्रॉनिक स्वरूपण आहे इलेक्ट्रॉन स्वरूपण 2, 8, 3. पहिल्या कक्षात 2 इलेक्ट्रॉन, दुसऱ्या कक्षामध्ये 8 इलेक्ट्रॉन, तिसऱ्या कक्षामध्ये 3 इलेक्ट्रॉन, संयोज आहे 3. आता अल्युमिनियम हा अधिक अभिक्रियाशील धातू असल्यामुळे निसर्गात मुक्त अवस्थेत आढळतो का? तो नाही. ऑक्सिजन आणि सिलिकॉन नंतर अल्युमिनियम हे तिसरे मूलद्रव्य भूपृष्ठामध्ये मुबलक प्रमाणामध्ये आढळते. अल्युमिनियमचे त्याच्या मुख्य धातू ज्याला म्हणतो बॉक्साईड म्हणतो Al2O3.NH2O पासून निष्कर्षण केले जाते. बॉक्साईड मध्ये 30 ते 70% काय असतं Al2O3 म्हणजे अल्युमिनियम असतं आणि उरलेला भाग मृद औषधीचा असतो. तो वाळू, सिलिका, आयन ऑक्साईड इत्यादींचा बनलेला असतो. अल्युमिनियम निष्कर्षात 2 पायऱ्या आपल्याला पाहायच्या आहेत. किती पायऱ्या आहेत? तर 2 पायऱ्या आहेत. पहिली पाहतो आपण कॉन्सन्ट्रेशन ऑफ बॉक्साईड ओर बॉक्साईडच्या धातूच्या सहतीचे धातुकाचे सहतीकरण आपण ऑलरेडी पाहिलं होतं. कॉन्सन्ट्रेशन ऑफ ओर सी व्हॉट इज द मेथड टू डू मेथड व्हॉट इज द मेथड फॉलोड हियर. कॉन्सन्ट्रेशन ऑफ बॉक्साईड ओर. बॉक्साईड इज द मेन ओर ऑफ अल्युमिनियम लक्षात ठेवा. सिलिका, SiO2, फेरिक ऑक्साईड Fe2O3 अँड टायटॅनियम ऑक्साईड ऑर टिटॅनियम ऑक्साईड दॅट इज TiO2 आर द इम्प्युरिटीज प्रेझेंट इन द बॉक्साईड. सर्व काय इम्प्युरिटीज दॅट इज गँगी. सेपरेशन ऑफ दिस इम्प्युरिटीज डन बाय लिचिंग प्रोसेस युजिंग इदर पेयर्स मेथड ऑर हॉल्स मेथड. इन बोथ दिस मेथड्स फायनली द कॉन्सन्ट्रेटेड अल्युमिना इज ऑब्टेन्ड बाय कॅल्सिनेशन. So in the Bayer's process, the ore is, Bayer's process mein kya karta hai, in the Bayer's process, ore is. In the Bayer's process, ore is what? Ore is first ground in ball mill, then it is leached by heating with concentrated solution of caustic soda, that is NaOH, at 140 to 150 degrees Celsius under high pressure for 2 to 8 hours in a digester. Aluminium oxide being amphoteric in nature, it reacts with aqueous solution of sodium hydroxide to form water soluble sodium aluminate. This means that bauxite is leached by sodium hydroxide solution. So we have to say Al2O3.2H2O, that is the bauxite, sodium hydroxide. It forms NaAlO2 and it forms water. After that, iron oxide. The iron oxide in the gangue does not dissolve in aqueous sodium hydroxide. It is separated by filtration. However, silica in the gangue dissolves in aqueous sodium hydroxide to form water soluble sodium silicate.
Aqueous sodium silicate is diluted by putting it in water and cooled to 50 degrees Celsius and result in the precipitation of alum hydroxide. Aluminum hydroxide is the one that is the precipitation. So NaAlO2. NaAlO2.2H2O, it forms NaOH plus AlOH. In the Hall's process, Hidalgo-Beyers method, in the Hall's process, the ore is powdered and then leached by heating with aqueous sodium carbonate in the digester, and, sorry, where we are, to form water-soluble sodium aluminate. Then the insoluble impurities are filtered out. The filtrate is warmed and neutralized by passing carbon dioxide gas through it. This result in the precipitation of aluminium hydroxide. So finally, you want aluminium hydroxide. So what are you getting? Just a minute. Yes. So the reactions kya form hota hai, the reactions. Sorry. Al2O3 2H2O, it is solid one, and sodium carbonate aqueous solution forms NaAlO2. Carbon dioxide is released and water is also formed. Then NaAlO2 plus water plus carbon dioxide get it forms AlOH size precipitate form of the and Na2 so CO3 sodium carbonate form. The precipitate of AlOH size is obtained in both Beyers and Hall's process is filtered, washed, dried, and then calcined by heating at 100,000 degrees Celsius to obtain alumina. AlOH size aluminum with Al2O3. At 1000 degrees Celsius, okay, and water that will separate. So this is the concentration of aluminium ore. Bauxite dhatu ke jo sahatikaran karai chahiye jo pehli paddhat aste tya madhye apan kya karto ek minute. Barobar. तर काय करतो बघा, लक्षात घ्या की अल्युमिनियम मुख्यतः धातू काय आहे, तर बॉक्साईट आहे. बॉक्साईट मध्ये सिलिका दॅट इज SiO2, फेरिक ऑक्साईड Fe2O3 आणि टायटॅनियम ऑक्साईड TiO2 या अशुद्धी असतं, गॅंगी असते. दोन पद्धती आहेत, एक तर बेअरची पद्धत किंवा हॉलची पद्धत. या पद्धती वापरून अपक्षलन पद्धत वापरून अशुद्धी वेगळ्या करण्यात येतात. या दोन्ही प्रक्रियेमध्ये शेवटी निस्तापन होऊन काय मिळतं, अल्युमिनियम मिळतं Al2O3 या ठिकाणी मिळत असतं. या प्रोसेस मध्ये काय काय करतो बघा, पहिली जी पद्धत आहे ती तुम्हाला बेअरची पद्धत. कोणती पद्धत दिली आहे? बेअरची पद्धत तुम्हाला दिलेली आहे. या पद्धती कधी कधी विचारतात, पण जर विचारलं तर मोठ्या पार्किंग वर तुम्हाला विचारू शकता. बघा, लक्ष द्या, कुठे आपण बेअरच्या पद्धतीमध्ये सर्वात आधी धातू गोलाकार चक्कीतून भरडले जाते, त्यानंतर ते सार संग्राहक म्हणजे डायजेस्टर म्हणतात. उच्च दाबाखाली 2 ते 8 तास कॉस्टिक सोड्याच्या द्रावणाबरोबर काय केलं जातं, 140-150 अंश तापमानावर तापवून अपक्षरण केलं जातं. अल्युमिनियम ऑक्साईड उभयधर्मी असल्यामुळे सोडियम हायड्रोक्साईडच्या जलीय द्रावणात विरघळते आणि पाण्यात द्रावणीय असे सोडियम अल्युमिनियम तयार होते. NaAlO2 तयार होत असते, म्हणजे बॉक्साईडच्या सोडियम हायड्रोक्साईडच्या द्रावणाने काय होत असतं, अपक्षरण होतं. Al2O3 आणि NaOH फॉर्म होतो NaAlO2, म्हणजेच तुमचं सोडियम सोडियम अल्युमिनेट तयार होत असते. मृद अशुद्धीमधील आयन ऑक्साईड हे जलीय सोडियम हायड्रोक्साईड विरघळत नाही, ते गाळून वेगळे करता येते. परंतु जलीय सोडियम हायड्रोक्साईड मध्ये मृद अशुद्धीमधील सिलिका विरघळतो आणि पाण्यात जलीय सोडियम सिलिकेट तयार होत असतो. जलीय सोडियम सिलिकेट पाण्यात टाकून विरघळ केले, त्यानंतर 50 अंश सेल्सिअस थंड केले की काय मिळतं आपल्याला, सोडियम हायड्रोक्स अल्युमिनियम हायड्रोक्साईड मिळतं. AlOH3 किंवा थ्राइस. हॉलच्या प्रक्रियेमध्ये सुद्धा काय केलं जातं, सेम प्रक्रियामध्ये काय करतात, त्याची भुकटी करतात, नंतर ते जलीय सोडियम सोडियम कार्बन बरोबर डायजेस्टर मध्ये म्हणजे सार संग्रह तापवून पाण्यात विद्राव्य असे काय तरी केले जाते,
सोडियम अल्युमिनेट तयार होते. त्यानंतर विद्राव्य अशुद्धी गाळून या घरी तास गरम करून त्यानंतर कार्बन डायऑक्साइड वायू प्रवाहित करून त्याचे उदासीनीकरण करता येते आणि तुम्हाला काय मिळतं, सोडियम हायड्रोक्साईड या ठिकाणी मिळतो. सेम प्रोसेस आहे, फक्त आपल्याला काय मिळतं, सॉरी अल्युमिनियम हायड्रोक्साईड मिळायला हवं आपण तिथपर्यंत पोहोचतो, तिथपर्यंत एल ओ एच फाईस. हा जो डायग्राम तुम्हाला दिसतो ना खाली, तो तुम्हाला खूप वेळा परीक्षेला विचारलेला आहे आणि इम्पॉर्टंट आहे तो. पेपर म्हणजे व्हीव्हीआयपी म्हटलं तरी तुम्हाला चालेल. सो एल ओ एच ट्राईस, सॉरी एल टू ओ थ्री, टू एच टू म्हणजे आपला बॉक्साईट, सोडियम कार्बोनेट तुम्हाला मिळतं एन एल ओ टू, कार्बन डायऑक्साईड निघून जातो, परत कार्बन डायऑक्साईड बरोबर अभिक्रिया होते आणि तुम्हाला एल ओ एच ट्राईस मिळतो, अल्युमिनियम हायड्रोक्साईड मिळतो. दोन्ही प्रक्रियेला जे अल्युमिनियम हायड्रोक्साईड मिळतं, दोन्ही प्रक्रिया म्हणजे कोणती, हॉलची आणि बेअरची, हॉल आणि बेअरची, ठीक आहे. तर या ठिकाणी काय केलं जातं, अवक्षेपित गाळून धुऊन कोरडा करतात, नंतर 1000 अंश तापमान त्याला तापून निस्थापन करून काय मिळतो आपण, अल्युमिनियम मिळतो, एल टू ओ थ्री मिळतो. काय मिळतो, एल टू ओ थ्री मिळतो, अल्युमिनियम. चालो, अल्युमिनियम मिळाला की आता पुढची प्रोसेस आपल्याला सोपी असते. तापतो म्हणजे आपलं अल्युमिनियम त्यातला हायड्रोजन वॉटर वॉटर कंटेंट आपण कमी करतो. येस, सेकंड काय बघा, सेकंड मेथड इज इलेक्ट्रोलाइटिक रिडक्शन ऑफ अल्युमिना. दिस इज द एक्स्ट्रॅक्शन ऑफ अल्युमिना. दिस डायग्राम इज मेनी टाइम्स आस्क्ड इन द एक्झामिनेशन ऑल्सो, आणि नॉट ओनली द एक्झामिनेशन बट तुम्हाला एक्झामला तर येतच का, पण एक्झामला तर येऊन त्यात कसं करतात, त्याच्यामध्ये दोन तीन प्रकार आहेत. एकदा डायग्राम देतात तुम्हाला, मागे सांगितलं मी, एकदा दे गिव यू द डायग्राम अँड आस्क यू टू फिल द नेम्स, नेम तुम्हाला पूर्ण करायला सांगतात, किंवा मग त्याच्यामध्ये कधी कधी काय होतं की पूर्णच डायग्राम पण कधी कधी काढायला तुम्हाला देतात, तुम्ही डायग्राम देऊन मग प्रश्न येऊ शकतात असे त्याच्यामध्ये चेंजेस ते करत असतात. सॉरी, लेट सी गाइस. इलेक्ट्रोलाइटिक रिडक्शन ऑफ अल्युमिना इन दिस मेथड, फर्स्ट वन, electrolysis of molten mixture of alumina, that is melting point is greater than 2000 degrees Celsius, is done in a steel tank. The tank has a graphite lining. Tank has a graphite lining on the inner side. On the inner side. Barabar? On the inner side, graphite lining is the bagaiche. See, anode. This is mala graphites. 1, 2, 3. This is a steel tank. And it is a molten alumina. Molten alumina, here you get the cathode, that's a graphite lining here also. So graphite lining, you can see there are the anode pan tumhala disat graphite che, this is the molten alumina which is poured here, and then you get here mixture of alumina, क्रायोलाइट आणि फ्लोस्पार अँड द आउटलेट ऑफ मोल्टन अल्युमिनियम. या ठिकाणी तुम्हाला अल्युमिनियम येतं, मोल्टन अल्युमिनियम. एक्झाम्पल विचारतो तुम्हाला, अ सेट ऑफ ग्राफाइट रॉड्स डिप इन द मोल्टन इलेक्ट्रोलाइट वर्क एज दी एनोड. हे काय तुमचे, दिस आर दी एनोड. क्रायोलाइट Na3AlF3, क्रायोलाइट सॉरी F6, फ्लोरस्पार CaF2 आर ऍडेड इन द मिक्सचर टू लोअर द मल्टिंग पॉइंट ऑफ अल्युमिनियम, टू लोअर द मल्टिंग पॉइंट up to 1000 degrees Celsius, up to 1000 degrees Celsius. Then B, aluminum is deposited on the cathode using on the cathode on passing the electric current. Molten aluminum, being heavier than electrolyte, is collected at the bottom of the tank, is taken out from them there, and time to time oxygen gas is liberated at the anode. So what is the reaction, anode la kya hota, anode reaction kya hota, oxygen इलेक्ट्रॉन देऊन टाकतात, देर आर टू टू ऑक्सिजन, एक इलेक्ट्रॉन दोन ऑक्सिजन दोन इलेक्ट्रॉन देतात, देअरफॉर टू इलेक्ट्रॉन दे गिव्ह फोर इलेक्ट्रॉन. दिस प्रोसेस नोन एज ऑक्सिडेशन. अँड ऍट कॅथोड रिएक्शन अल्युमिनियम काय करतो, थ्री इलेक्ट्रॉन घेऊन टाकतो अँड इट फॉर्म्स एल, दॅट इज अ लिक्विड, दॅट्स अ प्रोसेस नोन एज रिडक्शन. द लिबरेटेड ऑक्सिजन रिएक्ट्स विथ द एनोड टू फॉर्म कार्बन डायऑक्साइड. द एनोड्स हॅव टू बी चेंज फ्रॉम टाइम टू टाइम एज दे गेट ऑक्सिडाइज ड्यूरिंग द इलेक्ट्रोलिसिस ऑफ अल्युमिना. ओके, परत सांगतो, रिपीट करतो, थोडस कठीण वाटेल परंतु समजून घ्या, एवढी कठीण अशी काही प्रोसेस नाही. फक्त जे काही इम्पॉर्टंट पॉइंट्स आहेत ना, ते पण तुम्हाला जास्त लक्षात करायचं, जसं तुम्हाला डायग्राम्स आहेत, त्या धड्यात डायग्राम्स तुम्हाला हायड्रो पोटेशन पाहिलं, काल आपण त्याचबरोबर मॅग्नेटिक सेपरेटर पाहिलं,
अजून परत पाहिजे आपण डायग्राम, विल फ्ले मेथड पाहिजे, विल फ्ले टेबल मेथड वगैरे. सो बघा इथे काय करतात अल्युमिनियमच्या निष्कर्षणामध्ये, याला म्हणतात विद्युत अपघटन क्षपण आहे, इलेक्ट्रोलिटिक रिडक्शन ऑफ अमोनिया. यामध्ये काय करतात अल्युमिनियमच्या वितरलेल्या मिश्रणाचे जे द्रवणांक त्याचा आहे 2000 अंशांपेक्षा जास्त, स्टीलची टाकी आहे या ठिकाणी, ओलाची राखी दिली पण ऍक्च्युअली स्टीलची राखी दिल्याने वीज अपघटन केले जाते. या टाकीच्या आतील बाजूला ग्राफाइटचे स्तर असतात, हे बघा दिसत तुम्हाला, हे बघा हे ऋणाग्र आहे, ग्राफाइटचे अस्तर आहे आतल्या बाजूला, हे दिसत तुम्हाला. त्यानंतर हे अस्तर ऋणाग्राचे काम करत असते, वितळलेल्या विद्युत अपघटनी पदार्थात बुडवलेल्या कार्बन ग्राफाइटच्या कांड्यांचा संच धनाग्र असतो. या ठिकाणी तुम्हाला धनाग्र या ठिकाणी पाहायला मिळत आहे. जो काय करत असतो त्या तो द्रवणांक कमी करतो 1000 अंश सेल्सिअस पर्यंत कमी करण्यासाठी. त्यामध्ये आपण Na3AlF6 म्हणजे क्रायोलाइट आणि CaF2 म्हणजे फ्लोअर स्पार मिसळले जाते. नंतर विद्युत प्रवाह जाऊ दिल्यानंतर ऋणाग्रावर अल्युमिनियम जमा होत असते. कुठे? ऋणाग्रावर. वितळलेले अल्युमिनियम विद्युत अपघटनी पेक्षा जड असते, टाकीच्या तळाशी जमा होते. येथूनच ते वेळोवेळी काढून घेतले जाते आणि ऑक्सिजन वायू धनाग्रापेक्षा कसा होत असतो, मुक्त होत असतो. कसा होत असतो? तो मुक्त होत असतो. तर धनाग्रावर अभिक्रिया होते, ऑक्सिजन काय करतो इलेक्ट्रॉन देऊन टाकतो, ऑक्सिडीकरण होतो. ऋणाग्रावर अल्युमिनियम 3 इलेक्ट्रॉन घेतो, त्यामुळे तुम्हाला अल्युमिनियम होतं AL. तर मुक्त झालेल्या ऑक्सिजन वायूची कार्बनच्या ऋणाग्राशी अभिक्रिया होऊन कार्बन डायऑक्साइड तयार होतो. अल्युमिनियमचे विद्युत अपघटन होताना धनाग्राचे ऑक्सिडीकरण होऊन वेळोवेळी काय केलं ते बदलले जाते. कोणते? धनाग्र. कोणते? धनाग्र. तर अशा प्रकारे आपण अल्युमिनियमचं काय पाहिलं, निष्कर्षण या ठिकाणी पाहिलं, एक्स्ट्रॅक्शन ऑफ अल्युमिनियम आपल्या ठिकाणी पाहिलेलं आहे. समजतो तुम्हाला अल्युमिनियम एक्स्ट्रॅक्शन, अल्युमिनियमचं एक्स्ट्रॅक्शन पाहिलं आहे, विच इज अ रिएक्टिव्ह मेटल. अल्युमिनियम काय आहे? रिएक्टिव्ह मेटल आहे. नेक्स्ट आपण पाहणार आहोत रिएक्शन ऑफ मॉडरेटली एक्स्ट्रॅक्शन ऑफ मॉडरेटली रिएक्टिव्ह मेटल. जसं कॅल्शियम दिलंय किंवा झिंक दिलंय, सॉरी आयरन, झिंक, लेड आणि कॉपर हे आहेत. आफ्टर दॅट एक्स्ट्रॅक्शन ऑफ लीस्ट रिएक्टिव्ह मेटल, जसं सिल्वर, गोल्ड, प्लॅटिनम, राईट, अँड हाऊ टू रिफाईन मेटल्स. ओरिजिन ऑफ मेटल्स आयकॉनिक पार्ट तुमचा आहे एक्झामचा, आपल्या गॅल्वनायझिंग, टेनिंग, अनोडायझिंग, इलेक्ट्रोप्लेटिंग, अलॉइंग, दीज आर सम ऑफ द इम्पॉर्टंट पॉईंट वी नीड टू अंडरस्टँड अँड वी नीड टू स्टडी इन दिस लेस, इन दिस लेसन. लक्ष द्या. So extraction of moderately reactive metals, the metals in the middle of the reactivity series such as iron, zinc, lead, copper are moderately reactive. Usually they occur in the form of the sulfide salts of iron or carbonate. Getting? Apne ek kaam karo, second session la hai na, continue karo, thoda sa mai tumhala dokun jana nahi.